नमस्ते. आता आपली माठ लावलेली आहे, पण त्यांना आहे ना गोल आळे बनवायचं काम चाललंय. आता ते सिमेंटचे 2 गोणी आणलेले आणि इथे बघा आज सकाळी चिरे टाकलेले आहेत. काव्या, हे काय करतात? हे लोक काय करतात? आणि आता तुम्हाला माडाच्या भोवती कशी आळी बांधायची ते तुम्हाला आता काका दाखवतील. इथे वाळू आणि सिमेंट एकत्र करतात आहे. आता मुंबईला कसं विटा असतात, मग इथे आपल्या इथे हे चिरे असतात दगडातून काढलेले. रत्नागिरीला चिरे सिस्टम आहे सर्व, है ना? विटा नाही वापरत इकडे. विटा नाही, इकडे विटा बनत नाहीत, कारण इकडे माती दगड असतात ना, म्हणून तिथे चिरे असतात. आणि आपल्या मुंबईला कसे विटा असतात मातीचे. मुंबईला रेती लागते, रेती जाडी लागते ह्याच्यासाठी विटासाठी, पण चिऱ्यासाठी इकडे वाळू लागते, है ना? तिथे बघा वाळू आणि सिमेंट मिक्स केलं आणि पाणी आणि असे आळे लावणार आहे. आळे म्हणजे बॉर्डर, ह्याला बॉर्डर का लावायची असते? ठीक आहे. झाड आणलं आता. झाड नाही ते काय आहे बघ, दाखवतो तुला. गिफ्ट. हे बघ, हे कोणी दिलं? मोठेच आहे. हे बघा, हे जरा आहे. कोणी दिले तुला हे? हे मोठी बाईने. मोठी बाईने दिले? मोठी बाईने. ही आपले मोठी मावशी तुझी. सेकंड लास्ट. हा, सेकंड लास्ट. हा, 7वी नंबर. हा, 7वी नंबर. ती आली होती ना उलट, तिने काजूच्या बियाची भाजी बनवली ती. तुला थम्सअप दिला तर थम्सअप. हा, असे बॉर्डर का बनवायचे, आळे का बनवायचे असतात मम्मी? सगळीकडे होत नाही ना काका. माती बाहेर येत नाही, पाणी बाहेर येत नाही. हे असं सिमेंट आणि वाळू आहे ना, अशी खाली लावून घेतली बघ काकाने. म्हणजे पाणी खालून पण जाता कामा नये ना? नाही. आणि त्याच्यावरती आता चिरे बसवणार आहे ना? काका, आपण हे जे लावले ह्याला काय म्हणतो आपण? काय लावली? कोडी लावली. आणि ही जर अशी बसवली असती तर थप्पी. तेच. आता इकडे तुम्हाला डिफरन्स सांगतो बघा. ही काकांनी बसवली कोडी, उभे चिरे लावले म्हणजे कोडी. ही लावली कोडी. आणि थप्पी म्हणजे बघा ही, आडवे. हे बघा, ह्याला म्हणतात थप्पी, ह्याला म्हणतात कोडी. आता काकाने बघा दोरी लावून घेतले, पहिले चिरे लावून घेतले मापानी आणि त्याच्या गोल दोरी बांधली आहे. हे बघा, दोरी दिसते तुम्हाला? म्हणजे ते इथे जॉईंट केले, कमी जास्त व्हायला नको चौकोन. स्क्वेअर म्हणजे ते पास झालं सर्वीकडून बघा. म्हणजे तो बॉक्स आहे ना एकदम प्रॉपर बसेल मम्मी, आहे ना? बरोबर बसणार. झाडं लावलेली बघणारा नाही ना, आतूनच छान दिसेल. आणि दोरी लावायचा फायदा बघा काय होतं, आपल्याला ते दिसतं की बॉर्डर कशी असली पाहिजे, है ना? इथे बघा अशी आपली आळी तयार झाली आहे चिऱ्याची. आणि इथे कसं बाहेरची घाण आतमध्ये नाही जाणार, आतली घाण बाहेर नाही येणार, पाणी टाकलं तर आतल्यात राहील अशी. आणि दिसायला पण सुंदर. इथे आता सेकंड थर्ड अशी बनत जाईल. आता सर्व आळ्या बांधायचे, म्हणजे कचरा पण नाही आतमध्ये जाणार, बाहेर पण नाही येणार. तू आता हे आणलेस ना, झाडं आणलेस ना अजून? हा, झाडं आणलेत. मी दाखवते काय काय आणले. इथे 2 झाडं आणलेली आहे. हे एक चिकूच आहे. चिकू लागलेले दाखवतो बघा. बघा, चिकू आलेले, फुलं आले, त्याला फुलं आली आहेत. नाही, हे बघ फुलं आलेत. ह्याला चिक्कू आहे ना. आणि हे सोनचाफ्याचं झाड. आता हा चिक्कूचं झाड प्रश्नाचे विचारतील, चिक्कूचं झाड कुठे लावणार आणि सोनचाफ्याचं कुठे लावणार? हा, ते आम्ही लावल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणार. हा काय? हे सोनचाफ्याचं झाड, वास येतो ना मस्त, सुगंध, मस्त सुगंधवाला फुल येतो तो. अजून पण आणलेत ना आपण? अजून पण आणले, दाखवते. हे इथे 2 आंब्याची झाडं आणलेली आहेत. केसरी आंबा आहे ना? हा, केसरी आंबे 2 आणले. ते 2 आणलेत. मध्ये एका खड्ड्यात 2 लावायचे. या खड्ड्यात? हा, तो खड्डा खाली ठेवलेला आहे ना. हा, ह्याच्यात दोन्ही ठेवलेला आहे. अजून कसला आहे ते? आणि हे लिंबूचं झाड. लिंबू पण फुलले आहेत बघ. लिंबूला पण फुल आलंय. फुल आलाय ना, हे बघा. हा, लिंबू पण महाग झाले, 5 रुपये एक लिंबू. 5 रुपये म्हणून तर झाड लावते. आपल्याकडे झालं तर फ्री द्यायला होईल.
आता तुम्हाला ही झाडं लावल्याच्या नंतर दाखवते. लावताना पण दाखवू शकते की तुम्हाला म्हणजे लावता येईल ना, कसं लावायचं ते पण माहिती पडेल. तू नको, तू काका होतील. मी ठेवतो फक्त पाणी भरून. आम्ही खड्डे खोदताना पण मेजर करून खोदले. हा, आणि आता चौकट करताना पण मेजर करून, म्हणजे एकदम सिस्टमॅटिक दिसतंय. जेवढं घर सिस्टमॅटिक बांधलंय ना, हा तसं हे पण सिस्टमॅटिक बांधलं. हे डिस्टन्स पण आम्ही मेजर केलेलं आहे. हा बरोबर ना? किती फीट आहे मम्मी? 10 फीट आहे ना? हा आणि हे 4x4 आहे. 4 फीट 4 फीट. हा, ये कमेंट मध्ये विचारलं ना, हा 4 फीट 4 फीट स्क्वेअरचा बॉक्स आहे हा. आणि मध्ये 10 फीट गॅप ठेवलं का, तो वरती जाऊन ते लागले अडले नाही पाहिजे ना. बरोबर. माणसं म्हणतात ना की झाडं लावा, झाडं जगवा, पण त्याला मेहनत पण आहे खूप. मेहनत खूप लागते. झाडं लावायला पण मेहनत आहे, झाडं जगवायला पण मेहनत आहे. हे बघा, हे आमचे केसरी झाड आहेत. केसरी आंब्याचे झाड आहे ना? केसरी आंब्याचे झाड. पण झाड हे का लावायला घेतले, सर्व माडत लावणार होतो ना, पण हे का लावले आम्ही? ताईने सांगितले ताईची रिक्वेस्ट होती की एक आंब्याचं झाड लावा म्हणून. हे बघा, हे कलम का म्हणतात त्याला? काका सांगा तुम्ही जरा. कलम म्हणजे जे आंब्याचं रोप असतं ते इथे कट केलं जातं आणि त्याच्यात ही कलमाची फांदी भरली जाते. बरोबर. आणि कलम लावणं चांगलं असतं ना, जर जास्त मोठं पाहिजे असेल तर. आणि अजून एक प्रश्न आहे की आपण एकात 2 का लावतोय मम्मी? एकात 2 लावतो म्हणजे जरा दिसायला पण चांगला मजबूत येईल ना. आणि दोन्ही ग्रो झाले तर प्रॉब्लेम नाही ना? नाही, तिकडे करा ते. या ताईच्या कलमाला पाणी बघताय, तुझ्या झाडाला पाणी. तिकडे सुरुवातीला 2 बाटल्या लागले. आम्ही काय लावतोय? कोणतं झाड आहे? चिकूचा. चिक्कूचं झाड आम्ही लावणार आहे तिकडे. त्याला फुलं आले. फ्री चिक्कू आमच्याकडे घरी आल्यावर फ्री चिक्कू मिळणार तुम्हाला. काकांच्या समोर वाकू नको. काकांच्या समोर वाकू नको. टिमण्या पकडताय काय? काय म्हणे? ए म्हणे, बघताय बघ. आता हा लागला आपला चिक्कूचं झाड. आता लिंबूचं झाड चालला. लिंबाला पण फुलं आलेली आहेत. लिंब महाग झाली ना, मग लिंबू. लिंबाला फुलं आलेली आहेत. काकी लिंबू किती? 1 5 रुपयाला ना? 5 रुपये लिंबू झालाय. कसरत जातं. हे सिमेंट लावलेलं आहे ना, ते त्याला कशाला आता ना त्याला पाणी होता जास्त. पाणी होतं काय? काय हा, आता नाही त्याच्यावर. ते डॉक लोक आलेत बघ, चेक करतात झाडं बरोबर लावली आहेत काय. ते बघ, आणि आपल्या आळ्या दाखव मी त्यांना. आळे दाखवते. बघ किती मस्त वाटतं बघ बघायला. घराची शोभा अजून वाढवली त्यांनी. जरा क्लोज दाखवूया. हे बघा, जसे आळ्या बांधलेत बघा. घराची शोभा वाढली आहे मम्मी पण. हे 1 ते 2 आणि तिथे तिसरा बघा. 3 झाले आता. बघ कसे भंगार झालेत, मातीचे झाले. आता आपली झाडं लावून झालेली आहे. बघा इकडे केसरी आंब्याचं झाड लावलंय. तिकडे ते चिक्कूचं झाड लावलंय. चिक्कूचं झाड, लिंबूचं झाड. आता आपली 3 झाडं लावून झाली आहेत. आणि आपली माडांच्या 3 आळ्या करून झाल्या आहेत. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला तुम्हाला कमेंट करा. झाडं लावायची असतील तर अशा पद्धतीने लावा. आणि असे वेगवेगळे प्रकारचे लावायचे. आणि तुम्ही बोला त्याच कोपऱ्यात का लावले? कारण तिकडे स्लोप आहे, आमचा पाण्याचा स्लोप आहे. तर नॉर्मल छोटी झाडं लावली असतील तर ती जास्त पाण्यामुळे मेळी पण असते ना, मरून जातील. पण ते कसं जरा मोठे आहे, त्याला पाणी जास्त लागतं. म्हणजे पाणीने स्लोपने पाणी पण गेलं तर ते कंझ्युम करेल तिकडे. आणि हे आपलं आता या 5-10 वर्षांनी आंबे खायला.
5-10 वर्षांनी